ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद आणि पंचायत समितींचा निवडणुकींचा रणसंग्राम आहे तो होऊ घातलेला आहे आणि या रणसंग्रामाचा जो प्रचाराचा धुरळा आहे तो सर्वत्र उडताना आपल्याला पाहायला मिळतोय. आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील साटेली भेडशी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मतदारसंघात या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून श्वेता धरणे यांना या ठिकाणी उमेदवारी भाजपने दिलेली आहे. संजय सातार्डेकर हे सुद्धा या ठिकाणी पंचायत समितीच्या रणांगणात आहेत आणि ही संपूर्ण महायुतीची भक्कम पळी जी आहे ती धरणे मॅडम आणि सातार्डेकर यांच्या मागे उभी राहिलेली आहे. या ठिकाणी उमेदवार आहेत. धरणे मॅडम, काय सांगाल? आपल्याला भाजपने उमेदवारी दिलेली आहे, सगळी ही जी टीम आहे तुमच्या मागे या ठिकाणी उभी आहे आणि आपण प्रत्यक्ष प्रचार करताय, काय सांगा? मी श्वेता सूर्यकांत धरणे, मी जिल्हा परिषद साटेली भेडशी मतदारसंघातून उभी आहे. मी महायुतीची उमेदवार आहे. मी ज्या गावात गेलो, प्रत्येक गावात आम्ही फिरलो, त्या गावातून आम्हाला भरपूर प्रतिसाद मिळाला. ह्या कोणाळ मतदारसंघात सुद्धा भरपूर प्रतिसाद आहे आणि असाच प्रतिसाद आम्हाला प्रचाराच्या माध्यमातून मिळू दे आणि मिळणार अशी मी आशा बाळगते आणि महायुतीच आमची प्रचंड बहुमताने विजयी होणार याची मला खात्री आहे. या होत्या श्वेता मॅडम. त्यांनी या ठिकाणी सुरुवातीलाच जो मतदारातून प्रतिसाद मिळतोय ही टीम सगळी आपल्या मागे उभी आहे, त्याच्यामुळे आपला विजय निश्चित आहे अशा प्रकारचा आशावाद आहे तो या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. त्यांच्या समेत खांद्याला खांदा लावून जी प्रचाराची धुरा सांभाळत आहेत त्या या ठिकाणी भाजपच्या रणरागिणी आपल्या समोर दिसत आहेत. या ठिकाणी देसाई मॅडम आहेत. देसाई मॅडम, काय सांगाल? आपण प्रत्यक्ष मॅडमांसोबत संपूर्ण या जिल्हा परिषद मतदारसंघात गावोगावी पोहोचताय, कसा प्रतिसाद मिळतो? नमस्कार, मी दिव्या देसाई. गेले 8 दिवस आम्ही प्रचार करतो आहे. केरपासून मांगेलीपासून घोटगेपर्यंत सर्व गावामध्ये आमची एक फेरी पूर्ण झालेली आहे. दोन्ही उमेदवार 2 वेळा त्या ठिकाणी जाऊन पोहोचलेले आहेत. पंचायत समितीचे उमेदवार संजय सातार्डेकर आणि आपल्या जिल्हा परिषदच्या उमेदवार श्वेता धरणे मॅडम, या दोन्ही उमेदवारांनी सगळे गाव पिंजून काढलेले आहेत. अजून आमची 3री फेरी बाकी आहे आणि यासोबत आम्ही प्रचार फेरी करताना गावागावातून युवकांचा, महिलांचा आणि जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्या सर्वांचा चांगला असा प्रतिसाद आम्हाला पाहायला मिळतो आहे. आणि या माध्यमातून आज महायुतीने संजय सातार्डेकर, सायली निंबाळकर आणि श्वेता धरणे यांना जे उमेदवारी दिलेली आहे ती त्यांच्यावर जो विश्वास ठेवलेला आहे तो विश्वास हे उमेदवार सर्व खरा करून दाखवतील आणि हा विजयाचा जो येणारा गुलाल आहे ते महायुतीच उधळेल इतका आम्हाला विश्वास आहे. आणि प्रत्येक गावातून आम्हाला प्रचंड असा विश्वास म्हणजे पाठिंबा मिळतो आहे. आणि या उमेदवारांच्या माध्यमातून आम्ही जे भाजपचे किंवा आपल्या महायुतीचे जे सदस्य आहेत, जे कार्यकर्ते आहेत, ते गावातील लोकांच्या समस्या आरोग्यविषयक असतील, शैक्षणिक असतील, बेरोजगारीचे असेल, बेरोजगारी म्हणजे आता आपला तिराळी प्रकल्प आहे त्या ठिकाणी जे काही उद्योगधंदे येतील त्यामधून आमच्या महिला आणि युवक आमचे यासाठी रोजगार निर्मितीचा प्रयत्न या आपले जे पालकमंत्री आहेत किंवा आपले खासदार नारायणजी राणे आहेत, प्रदेशाध्यक्ष आपले रवींद्रजी चव्हाण साहेब आहेत, निलेशजी राणे आहेत, आपले दीपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून या भागाचा विकास करण्यासाठी, दोडामागचा विकास करण्यासाठी आम्ही महायुतीच्या माध्यमातून आमचे सर्व नेते प्रयत्न करतील. आणि हा लोकांनी जो आमच्या याच्यावर विश्वास ठेवलेला आहे किंवा ठेवतील तो आम्ही सार्थकी लावू. त्यांना या ठिकाणी संधी दिलेली आहे आणि महिला म्हणून या ठिकाणी आपण सगळे श्वेता मॅडमांच्या मागे उभे आहात. लाडकी बहीण योजना जी होती ती अनेक आपल्याला निवडणुकीमध्ये वेगळ्या पद्धतीने महिलांसाठी महत्त्वपूर्ण ठरल्याचं पाहायला मिळालं होतं. या ठिकाणी बुडकुले मॅडम आहेत, बरीच वर्ष राजकारणात ते आहेत, सक्रिय राजकारणात आहेत. काय सांगाल? नमस्कार, मी कल्पना बबन बुडकुले. लाडकी बहीण हे विधानसभेपासून जी उंची गाठली आहे ती उंची कायम तशीच आहे. महिलांच्या युतीलाच पाठिंबा आहे आणि सगळ्यात जास्त म्हणजे आमचे मोदी साहेबांनी आमच्यासाठी भरपूर योजना म्हणजे दिलेल्या आहेत. त्या योजनेचा आम्हाला लाभ मिळत आहे आणि आम्ही मोदींबरोबरच आहोत असा मतदारांचा कौल आम्हाला मिळतो आहे. म्हणजे युतीच्या उमेदवारांना मिळत आहे. त्यामुळे आमचा विजय हा निश्चितच आहे आणि आमचाच गुलाल उडतोय. महिलांना संधी मिळाली या मतात, महिला म्हणून काय वाटतंय?
आनंदच आहे. पण जो महिलांना जो आहे तो पुढेपर्यंत असाच प्रतिसाद मिळायला पाहिजे आणि जो आमचा उमेदवार आहे त्या आम्हाला जिल्हा परिषद पण त्यांना एखादं खातं देऊन आम्हाला पण इथे एक समाधान द्यायला पाहिजे, ही मात्र मागणी माझी कायमच राहील. नक्कीच या होत्या उडकुले मॅडम. त्याचबरोबर या सगळ्या रणधुमाळीमध्ये जे साटेली बेडशी गावामध्ये डिंगणेकर आहेत, त्यांनीसुद्धा या ठिकाणी ज्या सर्व ग्रामपंचायतच्या माध्यमातून अनेक पद्धतीने त्यांच्या मिसेसच्या माध्यमातून या ठिकाणी विकास कामं पोहोचलेली आहेत. ते पुन्हा एकदा या ठिकाणी त्यांनी उमेदवारीची सुद्धा इच्छा व्यक्त केलेली होती आणि आज धरणे मॅडम यांच्या प्रचारात उतरलेले आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने हा जो गाव आहे आणि हा मतदारसंघ आहे तो त्या ठिकाणी श्वेता मॅडमच्या मागे उभा राहतो? नमस्कार, मी गणपत पुरुषोत्तम डिंगणेकर. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या दोन्ही जे उमेदवार पालकमंत्री म्हणजे बहीण दिले त्या उमेदवाराच्या पाठीमागे आमचा पूर्ण जो माझा जो म्हणजे जो हिंदू ग्रुपचा जो काय या वर्षभरात जो विषय चालला होता तो पूर्ण ताकदीनिशी त्यांच्याशी पाठीमागे उभं राहील आणि कुठल्याही परिस्थितीत समोरच्या जो कोणी उमेदवार असेल, जी कोणी असेल तर त्यांना आम्ही गुलाल उधळून दाखवू येणाऱ्या 9 तारीखला. आणि संपूर्ण आमचा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघात पूर्ण एकदम उत्सवाचं वातावरण आहे की आम्हाला जी पालकमंत्र्यांनी जी जबाबदारी दिली की या दोन्ही उमेदवारांना निवडून आणून द्यायची ती आम्ही ताकदीने पुरी करू आणि प्लसमध्ये म्हणजे भरघोस मतांनी निवडून आणून देऊन आम्ही त्यांना गिफ्ट भेट देऊ. भरघोस मतांनी निवडून आपला उमेदवार जो आहे त्यांना निवडून आणू आणि ते गिफ्ट राणींना देऊ, अशा प्रकारचा आशावाद जो आहे तो डिंगणेकर यांनी व्यक्त केलेला आहे. वैभवजी, साटेली बेडशीमध्ये युवा वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. आपण अनेक वर्ष या राजकारणात आहात. युवा वर्गाच्या काय भावना आहेत? नमस्कार, वैभव सुतार. युवा वर्ग पूर्ण आमच्या पाठीशी आहे. आता हे कोणाळ जिल्हा परिषद पंचायत समिती मतदारसंघात जे आम्हाला 3 उमेदवार दिले आहेत ते 3 उमेदवारांशी पाठीशी आमचे सर्व मित्रमंडळ आहे. त्याबद्दल काहीच नाही आणि त्यांना आम्ही भरघोस मताने निवडून आणणारच. आणि त्याचबरोबर आम्हाला इथे साटेली पंचायत समितीमध्ये संजय सातर्डेकर आणि कोणाळ जिल्हा परिषदमध्ये जे हे आपले श्वेता धरणे आणि तिकडे कोणाळ पंचायत समितीमध्ये जे निंबाळकर मॅडमांना तिकीट दिलं त्या वरिष्ठ नेत्यांचे आभार मानतो आणि त्यांना भरघोस मताने विजयी करतो आणि आम्ही 9 तारखेला गुलाल उधळणार. नक्कीच गुलाल महायुतीत उधळणार. पराशर सावंत, आम्ही तुमच्याकडे येतो आहे. भाजपचं युवा नेतृत्व, माजी सरपंच कोणाळगावचे, या सगळ्या मतदारसंघाला आपण जवळून पाहताय. भाजपच्या मूळ संघटनेमध्ये तालुक्यामध्ये आपण काम करताय. कसा प्रतिसाद आहे आणि महायुतीने दिलेले उमेदवार आणि महायुतीला मिळणारा प्रतिसाद काय सांगा? सर्वप्रथम मी आमचे सन्माननीय खासदार नारायण राणे साहेब असतील, आपले रवींद्र चव्हाण साहेब असतील, आपले प्रदेश अध्यक्ष पालकमंत्री निलेशजी राणे साहेब, निलेशजी राणे साहेब, महायुतीचे नेते आहेत दीपक भाई केसरकर, आपले इकडचे विद्यमान आमदार आहेत, यांचे सगळ्यांचे आभार व्यक्त करतो की आम्हाला ह्या उमेदवारी दिलेल्या आहेत. ज्या उमेदवारांना त्यांना आम्ही चांगल्या प्रकारे साथ देत आहोत आणि चांगल्या प्रकारे सगळ्यांचं महायुतीचे जे नेते आहेत, जे खालचे कार्यकर्ते आहेत, ते सगळे एक दिलाने एक मताने काम करत आहेत आणि चांगल्या प्रकारे आम्ही त्यांना निवडून आणू. नक्कीच या भागातील काही विकासात्मक कामं असतील, जसं की आम्ही बऱ्याच वर्ष मागणी करत होतो, म्हणजे साहेब असतील, नारायण राणे साहेब असतील, नितेश राणे साहेब असतील, यांच्याशी बऱ्याच वेळा आपण चर्चा केलेली आहे की तिलारी धरण एवढं मोठं धरण आहे, रोजगाराचं एक तिकडे साधन निर्माण होऊ शकतं. इकडच्या मुलांना रोजगार निर्मिती करून इकडच्या मुलांना इकडेच रोजगार आपण देऊ शकतो. या बऱ्याच गोष्टी आम्ही बोललेलो आहोत आणि ह्या गोष्टी एवढ्या महत्त्वाच्या आहेत की एवढं मोठं जे डॅम आहे ते तिथं जर काय कुठल्या प्रकारचा प्रोजेक्ट आला तर तो चांगल्या प्रकारे इकडच्या लोकांना फायदा होईल. पंचकृषीचे लोक रोजगारासाठी जे बाहेर गोव्यात जातात ते तिकडे स्थिरावतील आणि ह्याचा प्रयत्न आम्ही सातत्यानं करणार आहोत. रस्ते असतील, हा आता तो रस्ता जो आपण करतो म्हणजे आपल्या माध्यमातून होतो आहे महायुतीच्या, तो एक चांगल्या प्रकारे दळणवळणाचं माध्यम होईल की एअरपोर्ट जाण्यासाठी किंवा बरेच रस्ते आता तेरवण मेढ्यातनं रस्ता चालू आहे, बरेच रस्ते चालू आहेत, चांगल्या प्रकारे इकडे कामं चालू आहेत आणि ज्या काही समस्या या भागाच्या असतील त्या समस्या नक्कीच मॅडमांच्या माध्यमातून संजयजी साताडेकर असतील, चांगला अनुभव त्यांना आहे, बरीच वर्ष राजकारणात आहेत, समाजकारणात आहेत, सामाजिक कार्य चांगलं आहे त्यांचं आणि चांगलं काम त्यांचं गेल्या 20 वर्षात ते 21 वर्ष ते काम करत आहेत भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आणि एक सरचिटणीस म्हणून त्यांची जबाबदारी आणि खरोखर चांगलं एक काम आणि चांगलं लौकिक त्यांचं आहे. त्या माध्यमातून आम्ही नक्कीच एक चांगल्या प्रकारे इकडे विकासात्मक कामं करू. साहेब असतील, साहेबांच्या माध्यमातून
पूर्ण महायुतीच्या माध्यमातून आपलं केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे, आपण जी बँक आहे, आपले पालकमंत्री आपले आहेत, तर सगळी पूर्णपणे यंत्रणा आपली आहे. खालची जिल्हा परिषद पण आपली आली तर पूर्णपणे यंत्रणा भारतीय जनता पार्टीकडे विकासात्मक जे कामं करताना जी अडचण येणार, कुठली अडचण येईल ती अडचण येणार नाही. म्हणजे आपले उमेदवार जर आले तर लोकांनी भरभरून प्रतिसाद द्यावा, महायुतीला भक्कमपणे साथ द्यावी आणि सगळ्या उमेदवारांना भरघोस मताने निवडून आणावं. महायुतीने अजून एक जिल्ह्यामध्ये परिवर्तन घडवलेलं आहे. ज्या जिल्हा परिषदच्या 50 जागा आहेत त्यातील 8 जागा ज्या आहेत त्या बिनविरोध या ठिकाणी जवळपास झालेल्या आहेत. पंचायत समितीच्या 17 जागा झालेल्या आहेत. याचा काही या सगळ्या प्रचार यंत्रणेमध्ये तुमच्या महायुतीच्या प्रचारामध्ये मुद्दा या ठिकाणी अजेंड्यावर येतोय? नक्कीच आपल्या बऱ्याच जागा ह्या ऑलरेडी म्हणजे अगोदरच बिनविरोध झालेल्या आहेत. त्यामुळे विरोधकांकडे आता काय जास्तचं काय उरलं नाही. आता काय आहे, फक्त काय थोड्या जागा शिल्लक राहिल्या, मग आपलं सरकार 100% बसणार. जिल्हा परिषदमध्ये आपला अध्यक्ष बसेल आणि या माध्यमातून लोकांना पण लोकांपर्यंत गेलं पाहिजे की आता काय थोड्या जागा शिल्लक त्या आरामात येतील, त्याचा काय मोठासा विषय नाही. आणि आपल्या ह्या जागा आल्यावर आपल्या जिल्हा परिषद अध्यक्ष बसतो आहे. त्यामुळे माझं मत आहे की लोकांनी महायुतीकडे जे लोक आता पण विचार करत आहेत की उभाटाला किंवा इतर लोकांना मतदान करू, त्यांनी विचार करावा या गोष्टीचा की अगोदरच बिनविरोध सुटलेला आहे सगळ्या बऱ्याच सिटी, आता बघ थोडंसं शिल्लक आहे, ते पण आम्ही नक्कीच पूर्ण बहुमताने सगळ्या सिटी काढू आणि दोडामार्ग तालुक्यात आपल्या महायुतीचा नक्कीच पूर्ण गुलाल उधळला जाईल आणि याचा आम्हाला विश्वास आहे. नक्कीच महायुती आहे ती केवळ साटेली भेडशी जिल्हा परिषद पंचायत समिती मतदारसंघामध्येच नाही तर संपूर्ण दोडामार्ग तालुक्यामध्ये विजयाचा गुलाल उधळेल अशा प्रकारचा विश्वास जो आहे तो महायुतीच्या वतीने या ठिकाणी पराशर सावंत यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामॅन साहिलसह संदीप देसाई, दोडामार्ग.